श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 77 74 85 10 04 किंवा 94 20 29 37 99. लोकसभा प्रचार प्रमुख भाजपचे प्रमोद जठार यांनी आपल्यावर आरोप करताना एक प्रकारे कुटुंबाला लागणारा कलंक आहे अशा पद्धतीची भाषा केली आहे. काय सांगितलं? मला त्याच्यामध्ये फार वाईट नाही वाटलं प्रमोद जठारांचं. कारण प्रमोद जठारांची जी प्रतिमा तयार झालेली आहे रिफायनरीचे, म्हणजे तिकडचे लोक म्हणतात रिफायनरीचं दलाल म्हणजे प्रमोद जठार. या सगळ्या दशगोष्ठीमध्ये त्यांच्या नावाने असा लोकांच्या तोंडून बाहेर पडतो, माझ्या नाही. आणि त्यामुळे त्या रिफायनरीच्या माध्यमातून दलालीच्या आड विनायक राऊत आला आहे हे आता सगळ्यांना माहिती असल्यामुळे ते प्रत्येक वेळेला मग ते शाप आहे, खलनायक आहे, अशा वेगवेगळ्या उपमा देतात. पण ह्याच प्रमोद जठारांनी पहिल्या विधानसभेच्या नंतर लोकांनी त्यांना का आपटलं त्याचं जर त्यांना स्मरण होत असेल तर ते आठवावं. आमदार नितेश राणे असं म्हणाले की एक प्रकारे या मतदारसंघाला कलंक आहे. त्याचप्रमाणे आज जो लेखाजोखा दाखल प्रदर्शित होईल त्यामध्ये राणे कुटुंबियांच्या व्यतिरिक्त कुठलाही मजकूर नसेल. असल्या फालतू ह्याला मी जास्त महत्त्व देत नाही. कारण नितेश राणेंना किंवा नारायण राणेंना ह्याला कळलंच नाही संसद म्हणजे काय नाही, लोक मतदारसंघाचा विकास म्हणजे काय. त्यांनी जरा डबल चष्मा लावून वाचावं आणि जर थोडंसं त्रास घ्यावेत. आणि स्वतःच्या वडील केंद्रीय नेत्यांनी त्या संसदेमध्ये किती वेळा तोंड उघडलं आणि ज्या वेळेला तोंड उघडलं ते त्यावेळेला कसे तोंड घशी पडले हे सुद्धा पाहावं. आणि त्या खासदार विनायक राऊतांचा सुद्धा लेखाजोखा पाहावा. गेली 10 वर्षात विनायक राऊत यांनी कोणताही निधी आणला नाही असं एक देखील प्रमोद जठार यांनी सांगितलं आहे. त्यांना काय कळणार आहे? निधीची टक्केवारी घेणाऱ्यांना टक्केवारी दिसते, निधी दिसणार नाही. आज तुम्ही लेखाजोखा प्रसिद्ध केला. आजपासून लोकसभेचं रणशिंग फुटलंय. 100% रणशिंग फुंकलंच. आणि ते म्हणजे हातात मशाल घेऊन तोंडाने तुतारी फुंकण्याचं काम आघाडीची मंडळी करतील. आणि कमीत कमी 2.5 लाखाच्या मताधिक्याने आघाडीचा लोकसभेचा उमेदवार म्हणून विनायक राऊतला निवडून देतील. हा निर्धार आघाडी आणि मतदारसंघातील मतदारांनी केलेला आहे. संजय राऊत म्हणजे कुटुंबी साप असा उल्लेख नितेश राणे. स्वतःच्या जो बंधू आहेत माझे खासदार, त्यांनी त्या गुहागरमध्ये तोंडाने काय घाण ओकली ती जर ऐक, म्हणजे सापापेक्षाही जो विखारी गरळ कशी भयानक असते ती एकदा कळेल. आज ठाकरेंच्या विमानातून अमृता फडणवीस यांनी प्रवास केला आहे. काय पुन्हा ठाकरे आणि फडणवीस एकत्र? हे ते शासकीय विमान होतं, त्यामध्ये सगळे पॅसेंजर बसतात तसं ते बसले असतील. किरण सामंत जर शिवसेनेतून धनुष्यबाण या चिन्हावर जर निवडणूक लढतील तर निवडून येतील. मी सांगितलेलं आहे या निवडणुकीमध्ये गद्दार गटाने उतरावं, धनशक्तीने उतरावं किंवा भाजपने उतरावं. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत होईल आणि जनशक्तीचा प्रभाव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. तो विरोधी धनशक्तीचा उमेदवार असेल त्याचा 2.5 लाखाच्या मताधिक्याने पराभव करणार म्हणजे करणार. मगाशी आपण मतदारसंघातून असं म्हणाला, शासकीय विमान जे घेतलेलं आहे त्या विमानाचा खर्चच 8,000 कोटी आहे. एवढा आलिशान विमान आहे. 2 वर्ष खासदार निधी दिला नाही, त्यामध्ये नेमकं काय त्यांनी साध्य केलं. पण करोनाचा कारण देऊन तुम्ही खासदार निधी थांबवताय, तो सुद्धा असलेला तुटपुंजा. आणि दुसरीकडे 8,000 कोटीची विमानं खरेदी करायला तुम्हाला पैसा मिळतो. म्हणजे आमचा जो पैसा वाचवला तो 7,500 कोटी खर्च करून विमानं खरेदी केली. आज जगजाहीर आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.